सुरुवात करूया. तू साधारण आला खसून असं काय करतं मी तुला सरळ भाषेत रवायला कुठे इला खसून आलो कुठून ह्या जर कळला तर बोलतो पाताळ बन पाताळ तुला टाकायला 7 असत ना मग नेमकं खायच्या टायचा फक्त पाताळावरती अधिकार माझाच आहे. 7 एकटो भन पाताळ भन पाताळ बन भन एकटो पाताळ बन सने बरोईल आता पुढे तुझं नाव रे हिंगून आमका तुझ्या चिंगून नको आमच्या थोड्या दिवस चालू आहेत आणि या सगळ्यात जायचं माझ्या भाईला चिंगूर करू गेलं तर तो घरात किल्याच घेऊन चिंगू नका तुझे कोणी नाही तुला चिंगूर आणू हिंगून आम्ही हिंगाची फोडणी घालू जो हिंगा आमका नको हिंगाची फोडणी आम्ही घालणार नाही हिंगा बिंगा काय नको अरे अरे नाव माझं हिंगून मी विचार करतो मनापासून वास कसलो येतात मधून पासून वास येतात पिरंगू चिराडलो काय सांगलं नाव माझं नाव माझं हिंगू दैत्य हिंगू दैत्य हिंगू दैत्य आणि मुस्लिमवर आता कळला आता फक्त माका इतक्यात सांग तू साधारण भात किती वेळा घेतस का लग्न गेलं ना तुला काय वाटलं मी इथं भोजनासाठी आलो का कोणाही सांगात तुझ्याकडे बघू ना. ए! मी इथं स्वयंवरासाठी आलोय. तू लगीन करू गेला हो. अजून होत का तुझ्याकडे बघल्याने काय काय सांगते काय सांगणार नवरा चुनो एक गोष्ट मान्य करूची लागते खरा सांगायचा तुझ्या येळात तुझी आऊस पोटोशी होती तेव्हा डुकलाची सागोती खाल्ल्या ती अंगावर लावगावडीला माझा काय ना आता दे तुझ्याकडे या लगीन करू गेलं राजांच्या चढवाबरोबर राजांच्या कन्याशी लग्न मला करायचंय. तोंड बघला राजांच्या चढवाचा आता आम्ही तुका काय म्हणतो तू जो असेल लगीन करून धावलं तुका होईल व्यवहार माहिती काय आहे काय आहे व्यवहार काय दिसता हे लोहाचे स्तंभ दिसतात. काय सांगता हे लोहाचे स्तंभ दिसतात. म्हणजे लोखंडाचे स्तंभ लोखंडाचे का किती अगोदर जरा ते किती खांब असतात जरा बघ मोज 1 हा 2 हा 3 हा 4 हा 5 6 पडतीची काय का? अरे बांधल्या पडीचे माकाय माहिती नाही वर काय बघितलं होतं ते जे 7 खांब बांधले ते शोभेत बांधत नाही होत कशाचं त्याचो आणि या स्वयंवराचा संबंध काय संबंध तुझ्याकडे बाण चालता महत्वाची गोष्ट तुझ्याकडे बाणा आहे माझ्या आयाकडे नको तुझ्याकडे आता हो हो दाखव आता घेऊन नाही आलो. घेऊन नाही येणार नाही येणार फिरून नाही येणार ठोकून नाही येणार तुझ्याकडचं बाण असलो तरी त्याचा काही उपयोग नाही सर राजा आपल्याकडचं एक बाण घेतले तो बाण घ्यायचो त्या एकाच बाणात एकाच ते साताईने खांब ठोकून उडत त्याच्याबरोबर राजांचा चढू लगीन करताना या काय तुका जमा झालाय त्या 2 वेळा भात घे आणि घरात काय वाटलं तुला हे सर्व मला माहिती आहे. काय सगळ्या माहिती आहे
हा काय दिसतं हे जल आहे. म्हणजे जल आहे. म्हणजे अरे ते पाणी आहे. उदक नीर त्याच्यापुढे जाऊ तोय उदक नीर जल पाणी सगळं ताजं पाणी घ्यायला त्यात का तोंडू घेऊन जरा वाटण बघ पाण्यात काय दिसतं जास्त पुढे जाऊ नको नाही सांगते बिरगुल पाण्यात पड काय दिसतं लोहाचे स्तंभ. किती दिसतं एक दिसतं. पाण्यात खातं तो एकच दिसतो तो जो पाण्यात दिसतोय ना त्या पाण्यात बघायचा पाण्यात बघून वरबान सोडायचो पाण्यात बघून वरबान सोडतो ना आणि साठायला काम एका चेहरा उडायचो त्याच्याबरोबर राजाचा जणू लगेच गेला या काय तुला जमाचा नाही या चार वेळा बटाट्याची भाजी घे आणि काय वाटलं तुला? हे सर्व मला माहित आहे. पण नेमक्या काय माहिती नाही तसं पुढे हो राजानू नमस्कार हो बघा पिंगोळ हिंगून ऐकतो. हा तू तुझा